नमस्कार, मी मुग्धा बोरसे रुचकर मेजवानीमध्ये आपलं स्वागत करते। आज मी बनवणार आहे झणझणीत चिकन, जे मी माझ्या घरी बनवते त्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवते। झणझणीत चिकनसाठी मी इथे 1 किलो चिकन घेतली आहे आणि ती मॅरिनेट केली आहे। अर्धा तास झाला मी तिला मॅरिनेट करून ठेवलं आहे। मसाल्याला आपण सुरुवात करू। 2 टेबलस्पून तांदूळ आहे, तो घेतलाय। ही 1 टेबलस्पून चण्याची डाळ आहे आणि लगेचच मी थोडं तेल टाकते, ते थोडं खमंग भाजायला हवं म्हणून। आता आपण 5 ते 6 लवंग टाकणार आहोत। मी इथे ना खूप जास्त गरम मसाला घेतला नाहीये। आपल्याकडे दळलेला जो घरगुती गरम मसाला आहे तो मी बऱ्यापैकी घेणार आहे, म्हणून हे 5 ते 6 लवंग, 7 ते 8 मिरी, 1 तेजपान, थोडीशी दालचिनी, अर्धा इंच असेल ही, चक्री फूल 1 घेतलाय, 1 मसाला वेलची आणि ह्या 7 ते 8 लाल मिरच्या। आपला हा मसाला चांगला फ्राय झालाय, मी आता तो काढून घेते। आता लगेच आपण कांदा खोबरं भाजून घेऊया। खोबरं जरा लालसर होईपर्यंत भाजावं लागेल, खूप असं काळं करायचं नाहीये ते। खोबऱ्याला आपलं स्वतःचं तेल असतं, त्यामुळे मी वरून तेल टाकलं नाहीये। आता आपण कांदा भाजून घेऊ। इथे आपल्याला कांदा चांगला भाजून घ्यायचा आहे, त्याचा गोडसरपणा राहिला नको। आपण झणझणीत चिकन बनवतोय, कांदा पूर्ण भाजला गेला की गोडसरपणा नसतो त्याला, म्हणून आपण इथे चांगला भाजून घेणार आहोत। कांद्यांमध्ये थोडंसं तेल टाकून घेऊया। यामध्ये तुम्ही तळलेला कांदा टाकला तरी चालेल। कांदा आपला ना सगळा भाजून झालाय, कांदा एकदम छान अगदी ब्राऊन झालाय। आता मी ना हे सगळे मसाले वाटून आणते। आपले मसाले झालेत। हा तांदूळ, डाळ आणि खडा मसाला, त्याचा मसाला आहे सुका, आणि हे कांदा खोबऱ्याचं वाटण आहे। चिकनला आपण सुरुवात करतोय। कढई चांगली गरम झाली आहे, एका बाजूला पाणी गरम झालंय। मी हे अर्धा कप तेल घेतलंय। कांदा खोबऱ्याचं वाटण आहे ते टाकून घेणार आहोत। कांदा खोबऱ्याचं वाटण एकदम छान झालंय, अगदी मस्त फ्राय झालंय। आता आपण हे जे तांदूळ, डाळ आणि खडे मसाले टाकले होते ते टाकून घेणार आहोत। आपला मसाला छान फ्राय झालाय। आता आपण ना जो गरम मसाला असतो ना, ह्या गरम मसाल्यात माझं लाल तिखट, धणा पावडर, जिरा पावडर हे सगळं आहे। तर हा सगळा मसाला आपण जे मसाल्याचं पाणी आपलं केलेलं होतं ना, त्यामध्ये थोडासा ओला करून घेऊया। यामध्येच ना आता आपण 1 टीस्पून हळद आहे तीही टाकून घेऊ। हा सगळा मसाला आता आपण परतून घेऊ। मसाला छान फ्राय झालाय। आता आपण ही जी मॅरिनेट करून ठेवलेली चिकन आहे ना, ती घेणार आहोत। ही 1 किलो चिकन होती। चिकन छान मसाल्याला लागली आहे, अगदी चांगलं एकजीव झालाय। आता मी बाजूलाच गरम पाणी करायला ठेवलंय, ते चिकनमध्ये टाकते। यामध्ये मी जवळपास 1 लिटर पाणी टाकलंय।
तुमच्या अंदाजानुसार तुम्हाला जसं हवं ना तसं तुम्ही पाणी टाकू शकतात. अगदी सुकं केलं तरी हरकत नाही आहे, सुकीही ही खूप सुंदर लागते. मी आता थोडं मीठ टाकते, मीठ चवीनुसार. आता आपण झाकण लावून चिकन 5 ते 7 मिनिटं शिजवून घेऊया. आपली झणझणीत चिकन बहुतेक झाली असेल, 5 ते 7 मिनिटं झाली आहेत. मी बघते. हो, अतिशय छान सुगंध येतोय, एकदम छान तरी आली आहे आणि आमची टीम वाट बघते आतुरतेने. आता मी सर्व करून घेते. झणझणीत चिकन तयार झाली आहे. भाकरी, भात कशाबरोबरही तुम्ही एन्जॉय करा. आणखीन काय हवं आहे? अशाच नवनवीन रेसिपी करण्यासाठी बघत राहा रुचकर मेजवानी.